माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गवई साहेब, माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, माननीय न्यायमूर्ती उच्च न्यायालय मुंबई देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब यांच्यासह सर्व मान्यवरांचं सभास्थानी आगमन झालेलं आहे. देवगडकरांच्या वतीनं आणि आपणा सर्वांच्या वतीनं मी सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम. आज देवगड न्यायालयाच्या नवीन इमारतीचा भूमिपूजन आणि कोनशिला फलकाचा अनावरण सोहळा भूमिपूजन स्थळी संपन्न झालेला आहे आणि सभास्थानी मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं आज सर्वांची मनोगत ऐकण्यासाठी उपस्थित आहात. खरं तर देवगडच्या दंडविधानाला सुमारे 150 वर्षांची परंपरा आहे. 1877 साली या न्यायालयाची ही जुनी इमारत उभी राहिली आणि गेली 150 वर्ष देवगडच्या न्यायदंड विधानाची साक्षीदार असलेली ही इमारत, पण बदलता काळ आणि वाढत्या गरजा यानुसार नवी मोठी इमारत होणं गरजेचं होतं आणि त्यानुसार नव्या इमारतीचं भूमिपूजन आणि कोनशिला फलकाचं अनावरण समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सर्व मान्यवरांचं व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. मी सर्व मान्यवरांना सुरुवातीला विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलनानं या कार्यक्रमाचा शुभारंभ करावा. हे दीप प्रज्वलन या ठिकाणी होत आहे सर्व मान्यवरांच्या हस्ते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम सुखसंपदा द्वेषबुद्धी विनाशाय आत्मज्योती नमोस्तुते. इथे प्रज्वलित होणारी ज्योत, ही ज्योत सत्याची ज्योत आहे. ही ज्योत न्यायाची ज्योत आहे. ही आत्मज्योत आहे. स्वसंयमनाचा न्याय आपल्याला शिकवणारी ही आत्मज्योत आहे आणि म्हणून या आत्मज्योतीला मनोमनी नमन आहे. खर तर थोर पुरुषांनी ही आत्मज्योत प्रज्वलित करण्याचा संदेश आपणा सर्वांना दिलेला आहे. स्वतःला जाणा. येशू ख्रिस्तानी हेच सांगितलं, नो दाय सेल्फ, अत्तदीप भव. भगवान बुद्धांनी तेच सांगितलं. आपल्या हृदयातली ही सारासार विवेकाची ज्योत आपण प्रज्वलित करावी. आज समोर प्रज्वलित होणाऱ्या दीपाच्या रूपानं आपल्याला त्याची जाणीव होते. ही ज्योत असतोमा सद्गमय, असत्यापासून सत्याकडे नेणारी, तमसोमा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी आणि मृत्योर्मा अमृतमगमय, मृत्यूपासून अमृत तत्वाकडे नेणारी अशी ही ज्योत समोर प्रज्वलित झालेली आहे. यतो धर्मस्ततो जयः हे ध्येय वाक्य घेऊन आपली न्यायपालिका काम करते आणि हा धर्म म्हणजे सत्याचा धर्म आहे आणि हा सत्याचा धर्म या धर्मज्योतीचं प्रज्वलन झालेलं आहे. सत्यमेव जयते हे आपलं राष्ट्रीय ब्रीद वाक्य आहे. सत्यमेव जयते ना नृतम सत्येन पंथा विततो देवयानाः.
मंडूकोपनिषदातलं ही ऋचा त्याचा सुरुवातीचा भाग आपण राष्ट्रीय ब्रीद वाक्य म्हणून स्वीकारलेला आहे. आज या भूमिपूजन कार्यक्रमाच्या निमित्तानं मान्यवरांची मांदी आळी या व्यासपीठावर उपस्थित झालेली आहे. निमित्त भूमिपूजनाचं आणि आमचं भाग्य म्हणून आज हे सर्व मान्यवर आम्रनगरी देवगडमध्ये उपस्थित झालेले आहेत. अतिथी देवो भव हीच शिकवण आम्हाला आमची संस्कृती देत असते आणि त्यानुसार इथे उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच आम्ही स्वागत करतो आहोत. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सन्मान आणि स्वागत आम्ही करणार आहोत. सुरुवातीला माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गवई साहेब, सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांचं स्वागत आणि सन्मान आम्ही करतो आहोत. यासाठी मी व्यासपीठावर निमंत्रित करतो माननीय श्री HP गायकवाड साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश सिंधुदुर्ग आणि माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोपटे यांना. सन्मानाचं स्वरूप आहे आम्रवृक्षाचं रोप, शाल, श्रीफळ आणि सन्मान चिन्ह. पर्यावरण प्रेमी असलेल्या न्यायमूर्ती गवई साहेबांना वृक्षाशिवाय दुसरी कोणती भेट आम्ही देऊ शकतो. वायूनाम शोधकाः वृक्षाः भोगाणाम अपहारकाः तस्मात् रोपणम एतेषां रक्षणम च हितावह. वायू शोधन करणारा, हवेची शुद्धी करणारा हा वृक्ष आहे, रोगांचा नाश करणारा हा वृक्ष आहे आणि यासाठीच या वृक्षाचं रोपण करणं, त्याचं रक्षण करणं हे सर्वांसाठी हितावह आहे. आमच्या स्वागत आणि सन्मानाचा स्वीकार माननीय न्यायमूर्ती गवई साहेब यांनी केला, त्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. यानंतर आम्ही स्वागत आणि सन्मान करतो आहोत माननीय श्री नारायणराव राणे साहेब, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्री, भारत सरकार. यांचा सन्मान करण्यासाठी मी निमंत्रित करतो माननीय श्री RN जोशी साहेब, महाप्रबंधक, मुंबई उच्च न्यायालय आणि ॲडव्होकेट अविनाशजी माणगावकर यांना. सिंधुदुर्गचे सुपुत्र असलेले केंद्रीय मंत्री माननीय नारायणराव राणे साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्रीही आहेत. प्रशासनावर मजबूत पकड ठेवून काम करणारं झंझावाती व्यक्तिमत्व म्हणजे राणे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करताना आम्हाला विशेष आनंद होतोय. माननीय राणे साहेबांचा सन्मान आणि सत्कार करतायत माननीय श्री RN जोशी साहेब, महाप्रबंधक, मुंबई उच्च न्यायालय आणि ॲडव्होकेट अविनाशजी माणगावकर. यानंतर आम्ही स्वागत सन्मान करतो आहोत माननीय न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब, मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालय मुंबई. आणि हा सन्मान करण्यासाठी मी व्यासपीठावर निमंत्रित करतो माननीय श्री HP गायकवाड साहेब, जिल्हा व सत्र न्यायाधीश आणि ॲडव्होकेट प्रकाशजी बोडस यांना. सन्मान होतोय माननीय न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब, मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालय मुंबई. खरं तर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि विधी आणि न्यायमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते, परंतु ते काही कारणास्तव उपस्थित राहू शकले नाहीत. पण दुसरे देवेंद्रजी या ठिकाणी उपस्थित आहेत. कार्यपालिकेमध्ये काम करणारे देवेंद्रजी आणि न्यायपालिकेचे प्रमुख असलेले देवेंद्रजी हे महाराष्ट्रात नक्कीच सत्याचं रामराज्य निर्माण होईल यासाठी प्रयत्नशील राहतील याची आम्हाला खात्री आहे. आणि हे राज्य सत्यानं शोभून दिसतं. नयनेनं वक्त्रम लवणेनं भोज्यम आणि न्यायेनं राज्यम असं म्हटलेलं आहे. हे न्यायाचं राज्य महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल याची आम्हाला खात्री आहे. यानंतर आम्ही स्वागत आणि सन्मान करतो माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग. देवगड न्यायालयाची नूतन इमारत याचं भूमिपूजन झालं, पण याच्या ज्या सगळ्या प्रशासकीय बाबी पूर्णत्वाला न्यायच्या असतात या कामामध्ये रवींद्रजी चव्हाण यांनी मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
त्यांचा सन्मान करतायत श्रीमती V.S. देशमुख, जिल्हा न्यायाधीश 2 व सहाय्यक सत्र न्यायाधीश सिंधुदुर्ग आणि ॲडव्होकेट अभिषेकजी गोगटे. माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब. यानंतर आम्ही सन्मान करणार आहोत माननीय श्री दीपक भाई केसरकर साहेब यांचा सन्मान करण्यासाठी मी निमंत्रित करतो श्रीमती S.S. जोशी, जिल्हा न्यायाधीश 1 व अतिरिक्त सत्र न्यायाधीश सिंधुदुर्ग आणि ॲडव्होकेट लक्ष्मीकांत नाथ गोसावीजी यांना. माननीय दीपक भाई केसरकरजी यांचा सन्मान आम्रवृक्षाचं रोप, शाल, श्रीफळ. यानंतर आम्ही सन्मान करीत आहोत माननीय न्यायमूर्ती श्री नितीन बोरकर साहेब, मुंबई उच्च न्यायालय तथा पालक न्यायाधीश सिंधुदुर्ग यांचा. या सत्कारासाठी करण्यासाठी मी निमंत्रित करतो श्रीमती S.S. जोशी, जिल्हा न्यायाधीश 1 आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश सिंधुदुर्ग आणि ॲडव्होकेट श्यामसुंदर जोशी यांना. माननीय न्यायमूर्ती श्री नितीन बोरकर साहेब, मुंबई उच्च न्यायालय तथा पालक न्यायाधीश सिंधुदुर्ग. यानंतर आम्ही सन्मान करतो आहोत माननीय श्री हेमंत भ गायकवाड साहेब, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सिंधुदुर्ग. आणि हा सन्मान करण्यासाठी मी निमंत्रित करतो श्रीमती S.K. कारंडे, दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर व मुख्य न्यायदंडाधिकारी सिंधुदुर्ग आणि ॲडव्होकेट श्री अमेयजी गुमास्ते यांना. माननीय श्री हेमंत भ गायकवाड साहेब, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश सिंधुदुर्ग यांचा स्वागत आणि सन्मान. यानंतर आम्ही स्वागत करतो आहोत श्री पारिजात पांडे, अध्यक्ष बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवा यांचं. हे स्वागत करतील माननीय श्री A.B. कुरणे, सचिव, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सिंधुदुर्ग आणि ॲडव्होकेट रुपेशजी राणे. माननीय श्री पारिजात जी पांडे यांचा सन्मान. कोल्हापूरला भेटला होता, कोल्हापूरला भेटला होता. पुढच्या सन्मानासाठी मी व्यासपीठावरती निमंत्रित करतोय मान्य श्री M.R. देवकाते साहेब, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी वर्ग 1 मालवण व ॲडव्होकेट प्रसादजी कर्णिकर यांना. सन्मान होतोय माननीय श्री संग्रामजी देसाई यांचा, सदस्य बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवा. माननीय संग्रामजी देसाई यांचा सन्मान. यानंतर पुढच्या सन्मानासाठी मी स्टेजवर निमंत्रित करतो माननीय शेख तज्जुम, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग कणकवली आणि ॲडव्होकेट श्रीमती मैथिली मी खोबरेकर यांना. आणि सन्मान होतोय माननीय श्री परिमलजी नाईक साहेब यांचा, अध्यक्ष जिल्हा वकील संघ सिंधुदुर्ग. माननीय श्री परिमलजी नाईक, अध्यक्ष जिल्हा वकील संघ सिंधुदुर्ग. यानंतर स्टेजवर निमंत्रित करतो ॲडव्होकेट श्रीमती प्रीती चांदोसकर चव्हाण आणि ॲडव्होकेट श्रीमती अवनी गोरे यांना. आणि सन्मान होतोय माननीय श्रीमती N.B. घाटगे, दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग देवगड यांचा. माननीय श्रीमती N.B. घाटगे मॅडम. यानंतर माननीय श्री D.R. गोरे, अध्यक्ष वकील संघ देवगड यांच्या सन्मानासाठी मी व्यासपीठावर निमंत्रित करतो
ॲडव्होकेट श्रीमती अन्वी कुलकर्णी आणि ॲडव्होकेट श्री विशाल देवगडकर यांना, माननीय श्री डी.आर. गोरे, अध्यक्ष वकील संघ देवगड. यानंतर माननीय न्यायमूर्ती श्री गवई साहेब यांच्या परवानगीनं आम्ही आणखीन 2 सन्मान करणार आहोत. हा सन्मान स्वीकारण्यासाठी मी व्यासपीठावरती निमंत्रित करतो माननीय श्री R.N. जोशी साहेब, महाप्रबंधक, मुंबई उच्च न्यायालय यांना. माननीय न्यायमूर्ती श्री गवई साहेब यांच्या परवानगीने हा सत्कार होतोय. माननीय श्री R.N. जोशी साहेब, महाप्रबंधक, मुंबई उच्च न्यायालय, त्यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख उद्घाटक माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गोसावी साहेब यांना शाल आणि श्रीफळ देऊन यांनी जोशी साहेबांचा सत्कार करावा. यानंतर व्यासपीठासमोर उपस्थित असलेल्या मान्यवरांचं स्वागत देवगड बार असोसिएशनचे सदस्य करतील. विधी विभागाचे माननीय श्री स्वयंद्र तावडे, अध्यक्ष, ग्राहक तक्रार निवारण मंच, महाराष्ट्र राज्य. माननीय L.D. भिले, प्रबंधक तपासणी, मुंबई उच्च न्यायालय. माननीय श्री S.S. गोसावी, प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश, रत्नागिरी व इतर न्यायिक अधिकाऱ्यांचं स्वागत देवगड बार असोसिएशनचे सदस्य करीत आहेत. याचबरोबर समोर उपस्थित असणारे माननीय आमदार श्री नितेशजी राणे, माननीय जिल्हाधिकारी श्री किशोरजी तावडे साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी श्री कातकर साहेब आणि अन्य अधिकाऱ्यांचं स्वागत देवगड बार असोसिएशनचे सदस्य करीत आहेत. सभागृहामध्ये उपस्थित असलेले माननीय आमदार नितेशजी राणे, माजी आमदार प्रमोदजी जठार, राजनजी तेली, या सर्वांचं स्वागत देवगड बार असोसिएशनच्या वतीनं झालं का. यानंतर गवई साहेबांच्या परवानगीने आणखीन एक सत्कार आम्ही करतो आहोत. देवगडमधील मनसे गावचे सुपुत्र माननीय श्री दत्तात्रय पांडुरंग सातवळेकर आज या समारंभासाठी खास इथे उपस्थित झालेले आहेत. श्री सातवळेकर साहेब हे देवगड वकील संघाचे सदस्य होते. सध्या ते मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ येथे प्रबंधक न्यायाधीश म्हणून कार्यरत आहेत. आम्हाला देवगडकरांना त्यांचा सार्थ अभिमान आहे. सातवळेकर साहेबांचा सत्कार माननीय श्री न्यायमूर्ती श्री भूषण गवई साहेब यांच्या हस्ते संपन्न होतोय. सातवळेकर साहेब, देवगडकरांना तुमचा विशेष विशेष अभिमान आहे. आपण आज या ठिकाणी उपस्थित होऊन हा सन्मान स्वीकारलात याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. पुनश्च एक बार व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सभागृहात उपस्थित सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि विनंती करतो माननीय श्री H.P. गायकवाड साहेब, प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश, सिंधुदुर्ग यांना की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गवई साहेब, सर्वोच्च न्यायालय, नवी दिल्ली. माननीय श्री नारायण राणे साहेब, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री, भारत सरकार. माननीय न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब, मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालय, मुंबई. माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री, सिंधुदुर्ग.
माननीय दीपक केसरकर साहेब शालेय शिक्षण मंत्री, माननीय श्री नितीन बोरकर साहेब उच्च न्यायालय मुंबई व पालक न्यायाधीश सिंधुदुर्ग, श्री पारिजात पांडे साहेब अध्यक्ष बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा, श्री संग्राम देसाई साहेब सदस्य बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा, श्री परिमल नाईक अध्यक्ष जिल्हा वकील संघ सिंधुदुर्ग, श्रीमती नंदा गाडगे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर देवगड, श्री देवानंद गोरे अध्यक्ष वकील संघ देवगड, मंचापुढील उपस्थित मान्यवर, माननीय न्यायमूर्ती श्री SP तावडे साहेब अध्यक्ष राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोग महाराष्ट्र मुंबई, माननीय श्री RN जोशी साहेब महाप्रबंधक उच्च न्यायालय मुंबई, प्रबंधक श्री बिले साहेब, श्री किशोर तावडे साहेब जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग, श्री सौरभ कुमार अग्रवाल पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग, श्री मकरंद देशमुख मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग, श्री अजय कुमार सर्वगोड कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली, सर्व न्यायिक अधिकारी, सर्व वकील संघाचे सभासद, कर्मचारी, पत्रकार व उपस्थित नागरिक, आज आपण सर्वजण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड न्यायालयाच्या नवीन इमारतीच्या कोनशिला समारंभासाठी उपस्थित झालो आहे. या जिल्ह्याबाबत सांगायचे झाल्यास सिंधुदुर्ग जिल्हा हा कोकण प्रदेशाचा दक्षिणेकडील भाग आहे, जो अरबी समुद्र व सह्याद्रीच्या पर्वत रांगाच्या मध्ये वसलेला आहे. दिनांक 1 मे 1981 रोजी मूळ रत्नागिरी जिल्ह्यातून कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी, मालवण, कणकवली व देवगड हे 6 तालुके वेगळे करून स्वतंत्र सिंधुदुर्ग जिल्हा स्थापन करण्यात आला. नंतर 2 तालुके जसे वैभववाडी व दोडामार्ग हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात समाविष्ट करण्यात आले. जिल्हा व सत्र न्यायालय सिंधुदुर्ग हे दिनांक 27 जानेवारी 1997 पासून ओरस येथे सुरू झाले. ओरस हे कुडाळ तालुक्यातील मध्यवर्ती गाव असून जिल्हा मुख्यालय म्हणून निवडलेले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना सन 1981 मध्ये झाली असली तरी या जिल्ह्यासाठी स्वतंत्र जिल्हा व सत्र न्यायालय दिनांक 27 जानेवारी 1997 पासून सुरू झाले. सिंधुदुर्ग जिल्ह्यात असलेल्या देवगड तालुक्यात प्राचीन काळापासूनचा समुद्री इतिहास आहे. मराठा साम्राज्याच्या काळात हे एक महत्त्वाचे बंदर व व्यापारी केंद्र होते. अगदी अलीकडच्या इतिहासात देवगड असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने स्वतंत्र चळवळीत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. आज देवगड त्याच्या समुद्र किनारे, ऐतिहासिक किल्ला व प्रसिद्ध देवगड हापूस आंब्यासाठी ओळखला जातो. दिवाणी न्यायालय देवगडची स्थापना सन 1878 मध्ये झाली. सध्याची देवगड न्यायालयाची इमारत ही ब्रिटिशकालीन वास्तू आहे. सुरुवातीच्या काळात सन 1947 पर्यंत अधिनिस्थ न्यायाधीश म्हणजे सबऑर्डिनेट जज या पदाने कामकाज चालत होते. सन 1947 नंतर दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर देवगड या पदाने कामकाज सुरू झाले. सदरती इमारत आता कालमानाने जीर्ण झाल्यामुळे व न्यायालयासाठी आवश्यक असलेली जागा अपुरी पडत असल्यामुळे नवीन इमारत बांधण्यासाठी गरज भासू लागली व त्यानुसार प्रस्ताव पाठवण्यात आला. या संदर्भात न्यायपालिका व शासन यांच्यामध्ये सकारात्मक विचार झाले. प्रशासकीय व न्यायालयीन पातळीवर सर्वांनी खूप प्रयत्न केले. या प्रयत्नांना यश म्हणून आज देवगड येथील तालुका न्यायालयाची नवीन इमारतीचा कोनशिला समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. त्यासाठी आपल्याला भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गवई साहेब यांचे शुभ आशीर्वाद लाभत आहे. ही सर्वांसाठी आनंदाची बाब आहे. आजच्या या ऐतिहासिक कार्यक्रमात सहभागी झाल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपण सर्व मिळून केवळ न्यायालयच नव्हे तर आपल्या समाजाच्या चिरस्थायी भावनेचा जिवंत पुरावा तयार करूया, जो आपल्या सामुदायिक मूल्य आणि आकांक्षा पुढील पिढ्यांसाठी प्रतिध्वनित करेल. धन्यवाद. आपणा सर्वांचे पुनश्च धन्यवाद गायकवाड साहेब. यानंतर आपणा सर्वांसाठीच
समोरच्या पडद्यावर देवगड न्यायालयाची जी नियोजित वास्तू उभी राहणार आहे त्यासंबंधीची तिचं मानचित्र आणि त्याविषयीची माहिती प्रदर्शित केली जाते. समोरच्या पडद्यावरती आपणाला या संबंधीची प्रत्यक्ष मानचित्र आणि नूतन इमारती संबंधीची माहिती न्यायालयाच्या नियोजित वास्तूचं हे मानचित्र आपणासमोर प्रदर्शित होत आहे. तळमजला अधिक 4 मजले, ग्राउंड प्लस 4 अशा तऱ्हेची ही भव्य इमारत या ठिकाणी उभी राहणार आहे. आणि या इमारतीच्या माध्यमातून देवगडचं न्यायदंड विधान अधिक सक्षमपणे कार्यरत राहणार आहे. आधुनिक सर्व सोयींनी युक्त अशा तऱ्हेची ही इमारत असेल. पहिल्या इमारतीपेक्षा खूपच मोठी, येणाऱ्या सर्वांसाठी विविध सुविधा सहजतेनं उपलब्ध करून देणारी
अशा तऱ्हेची ही इमारत असेल. देवगडवासियांसाठी ही खरी तर अभिमानाची गोष्ट आहे. इतक्या जलद गतीनं या इमारती संबंधीच्या सर्व तांत्रिक बाबी पूर्ण करून आज भूमिपूजन संपन्न होत आहे. या ठिकाणी असलेला कोर्ट हॉल आपणासमोर प्रदर्शित होतोय. ॲडव्होकेट चेंबर, जजेस चेंबर, कॉन्फरन्स हॉल, ज्युडिशियल ऑफिस अशा सर्व सुखसोयीने युक्त अशी ही इमारत या ठिकाणी लवकरात लवकर उभी राहील. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांना आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. मी सुरुवातीला निमंत्रित करतो माननीय संग्रामजी देसाई, सदस्य बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवा, माननीय संग्रामजी देसाई. हॅलो, नमस्कार. आजच्या या अतिशय दिमागदार सोहळ्याकरता आपल्या सर्वांमध्ये उपस्थित असलेले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषणजी गवई साहेब, आदरणीय केंद्रीय मंत्री श्री नारायणराव राणे साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आदरणीय श्री देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब, त्याचप्रमाणे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती आणि मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्री नितीन बोरकर साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री आदरणीय श्री दीपक केसरकर साहेब, माझे अतिशय जवळचे मित्र आणि बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे चेअरमन आदरणीय श्री पारिजात पांडे साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब एच.बी. गायकवाड साहेब, या मंचकावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, माझ्या समोर बसलेले सर्व मान्यवर आदरणीय श्री नितेशजी राणे साहेब, रजिस्ट्रार जनरल बॉम्बे हायकोर्ट श्री आर.एन. जोशी साहेब, त्याचप्रमाणे आदरणीय श्री तावडे साहेब व सर्व मान्यवर. सर्वांची नावं घेत बसलो तर फार वेळ जाईल आणि आपल्याला सर्व मान्यवरांचं मनोगत व्यक्त ऐकायचं आहे. मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासून सर्वप्रथम धन्यवाद देतो की आपण या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिलात. नॉर्मली राजकीय एखादी सभा असेल, सामाजिक कार्यक्रम असतील तर त्यांना भरभरून लोक येत असतात, परंतु न्यायालय म्हटलं की केवळ वकील आणि जजेस, ज्युडिशरी यांचाच कार्यक्रम असं गृहीत धरलं जातं. परंतु देवगडकरांनी आज दाखवून दिलं की हे न्यायालय जे आहे हे सामान्य माणसासाठी आहे आणि सामान्य माणूस देखील या कार्यक्रमात उपस्थित राहतो, हे देवगडकरांनी आज दाखवून दिलंय. त्यामुळे सर्वप्रथम अतिशय मनापासून मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की 2015 साली सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक नवीन न्यायालयाची स्थापना झाली, ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लास अँड सिव्हिल जज ज्युनियर डिव्हिजन दोडामार्ग. मला वाटतं ती एकमेव अशी इमारत, नवीन इमारत आहे आपल्या जिल्हा न्यायालयाच्या इमारतीनंतर, जिथे नवीन न्यायालय स्थापन झालं आणि त्यामुळे एक नवीन इमारत झाली. परंतु त्या अगोदरची सर्वच्या सर्व न्यायालय ही जुन्या जागेमध्ये, म्हणजे काही तर मला वाटतं एक 80-90 वर्ष झाले असतील अशी जुन्या इमारती आहेत. आणि अशा इमारतीमध्ये त्याच वेळेचं इन्फ्रास्ट्रक्चर घेऊन आपण काम करतोय. परंतु या नवीन सरकारने एक धोरण राबवलं आणि खऱ्या अर्थाने न्यायालयाचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं व्हावं या दृष्टीने अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केली. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा 2 जुन्या नव्या न्यायालयांसाठी नवीन इमारती होत आहेत, याचा मला अतिशय आनंद होत आहे. मित्रांनो, मला इथे सांगायला अतिशय आनंद होतो की ह्या देवगडच्या न्यायालयाचं कामाची जेवढी फाईल पहिल्यांदा ती
न्यायालयाच्या प्रशासकीय प्रोसेसमधनं जाते आणि त्यानंतर मग शासनाच्या प्रोसेसमध्ये जाते. ज्यावेळी न्यायालयाच्या प्रोसेसमधनं गेली त्यावेळी या जिल्ह्याचे तत्कालीन प्रमुख जिल्हा व सरन्यायाधीश भारुका साहेब, या मुंबई उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार जनरल R.N. जोशी साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे बेले साहेब, जे अतिशय मनापासून आपल्या सगळ्या जिल्ह्यातील जी कामं असतात ती त्याच्यासाठी मदत करतात, या सर्वांनी खूप खूप प्रामाणिक प्रयत्न केले, आम्हाला मदत केली आणि त्यातूनच न्यायालयाची ही इमारत प्रशासकीय मान्यता मिळाली. मला मुद्दामून आवर्जून उल्लेख करायचा वाटतो आदरणीय या जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती बोरकर साहेब, ज्यांनी खूप प्रयत्न करून हे प्रोसेस किती लवकर होईल त्याचा प्रयत्न केला आणि त्याचं सर्वांचं चित्र हे आज आपल्या समोर दिसतंय. हे सांगत असताना मला मुद्दाम उल्लेख करावा लागेल की ज्यावेळी ह्या इमारतीचा प्रोसेस न्यायालयाकडनं पूर्ण झाली, ती पूर्ण झाल्यानंतर मग शासनाकडे हे प्रपोजल गेलं, त्यावेळी मला अजूनही आठवते या मतदारसंघाचे आमदार नितेशजी राणे आमच्यासमोर जवळजवळ 2 ते 3 वेळा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांच्याकडे 2-3 वेळा आमच्यासोबत आले आणि अक्षरशः अगदी म्हणजे स्वतः मागे लावून त्यांनी हे काम करून घेतलं. त्यांचे देखील अतिशय मनापासून मी आभार व्यक्त करतो. प्रत्येक वेळी काही काम निघालं की आम्ही राणे साहेबांची आठवण करतो. काही झालं की पहिल्यांदा राणे साहेबांना विनंती करतो की आपल्या जिल्ह्यामध्ये एखादं काम न्यायालयाशी संबंधित असेल आणि प्रत्येक वेळी राणे साहेबांनी आम्हाला अतिशय ताकदीने आमच्या सोबत राहिलेत आणि मदत केलेली आहे. मित्रांनो, मला आवर्जून उल्लेख करावासा वाटतो एका व्यक्तीचा जे प्रसिद्धीपासून नेहमीच लांब राहतात. मला आठवतंय की बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाने ज्यावेळी आपली मुंबई उच्च न्यायालयाची इमारतीमध्ये एक प्रशस्त असा मीटिंग हॉल तयार केला आणि त्याकरता खूप फंड्स लागणार होते आणि ते फंड्सची व्यवस्था होत नव्हती आणि त्याच कालखंडामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण साहेब हे सार्वजनिक बांधकाम मंत्री झाले आणि आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला तिथे एक चांगला हॉल मिळणं गरजेचं आहे आणि क्षणाचाही विलंब न लावता आपल्या मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक प्रशस्त असा छान मीटिंग हॉल आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या कृपेने किंवा त्यांच्या मदतीने झालेला आहे. त्यामुळे ही सर्व मातब्बर व्यक्ती, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सर्व राजकीय नेते एकत्र येऊन न्यायपालिकेला नेहमी सहकार्य करत असतात. मला अतिशय आनंद होतो अजून एक गोष्ट सांगायला की कुठलंही काम म्हटलं, प्रशासकीय काम म्हटलं की त्याला एक स्वतःची प्रोसेस आणि त्याला एक स्वतःचा पेस असतो आणि त्या पेसनी जर काम गेलं तर कदाचित काही वर्ष लागत असतात. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमधनं जर आपल्याला लवकर काम करायचं असेल तर माझ्या 4 वर्षाच्या बार काउन्सिलच्या टेन्युअर मला एक गोष्ट लक्षात आलेली आहे की आदरणीय गवई साहेबांची कार्यक्रमाकरता भूमिपूजनाची तारीख पहिल्यांदा घ्यायची आणि मग ऑटोमॅटिक प्रोसेस एवढी फास्ट होऊन जाते की आपली पटापट सगळी कामं होतात आणि आदरणीय गवई साहेबांनी आम्हाला तारीख दिली आणि खरोखर सांगतो की एवढी कामं आपली वेळेत झाली आहेत की आज काही महिन्यामध्ये आपण या आपल्या इमारतीचं इथे भूमिपूजन करतोय. मला मुद्दाम आवर्जून इथे उल्लेख करावाच लागेल आदरणीय आपल्या या महाराष्ट्र राज्याचे मुख्य न्यायमूर्ती आदरणीय देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब. मला वाटतं ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये येऊन त्यांनी धुरा सांभाळली, ज्यावेळी ते मुख्य न्यायाधीश म्हणून इथे रुजू झाले, त्यावेळी सगळ्यात पहिल्यांदा जर कुठला कार्यक्रम त्यांनी अटेंड केला असेल आदरणीय गवई साहेबांच्या आशीर्वादाने देखील तो कार्यक्रम झाला. तो म्हणजे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं जे गाव होतं आंबडवे मंडणगड येथे, तिकडे जे घटनेचे शिल्पकार आहेत त्यांच्या गावामध्येच न्यायालय नव्हतं, त्यांच्या तालुक्यामध्येच न्यायालय नव्हतं. आदरणीय गवई साहेबांच्या आशीर्वादाने सगळ्यात पहिल्यांदा हे न्यायालय तिथे आपण केलं आणि त्याचा एक दिमागदार सोहळा झाला. आणि आदरणीय देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब त्यावेळी नुकतेच इथे रुजू झाले होते आणि महाराष्ट्र राज्यातला तालुका लेवलचा पहिला कार्यक्रम हा आदरणीय देवेंद्र कुमार उपाध्याय साहेबांनी मंडणगडला केला, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि त्यानंतर दुसरा कार्यक्रम इथे आपल्या कोकणामध्ये म्हणजे देवगडमध्ये आणि त्यानंतर कुडाळला होतोय. त्यामुळे मला असं म्हणायला हरकत नाही की आदरणीय गवई साहेब आणि आदरणीय देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब या दोघांचंही आपल्या या कोकणावरती भरपूर प्रेम आहे आणि इन्फ्रास्ट्रक्चरची जेवढी कामं आहेत ती लवकरात लवकर पूर्ण होतील. जाता जाता एकच गोष्ट मी महत्वाचं सांगेन की एखाद्या व्यक्तीने काम केलं तर त्याचं कौतुक करणं गरजेचं असतं,
प्रत्येक वेळी आपण म्हणतो म्हणजे आपल्या मालवणी भाषेत म्हणायची पद्धत आहे, मग हे केल्यानंतर काय झालं, त्याचा कामच होता, अशी एक आपल्याकडे म्हणण्याची पद्धत आहे. पण मला असं मुद्दाम सांगावं असं वाटतं, एखाद्या माणसाने काम ते करणं ही जर त्याची ड्युटी असेल, हे जर त्याचं काम असेल, तर त्यांनी काम केल्यानंतर त्याचा तेवढाच सन्मान करणं ही आपली ड्युटी आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो की आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे हे काम झालं. आणि हे करण्यामागचे दोन हेतू असतात. एक तर समोरच्या व्यक्तीला ज्यांनी काम केलंय त्याला आपण काम केल्याची कुठेतरी पोच पावती मिळाली याचा आनंद होतो. परंतु त्याच्यामध्ये दुसरी एक महत्वाची गोष्ट आहे की अजून जास्ती काम करावं अशी त्याला एक स्फूर्ती मिळते. आणि मला वाटतं आजच्या या कार्यक्रमामुळे हे सर्व बसलेले मान्यवरांना अजून काही काम करण्याची स्फूर्ती मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणूनच पुढची 2 कामं आजच मी सर्व सन्मान्य इकडे लोकांना सांगून टाकतो की सावंतवाडी येथील न्यायालय आणि मालवण येथील न्यायालय, मी सर्वांना विनंती करेन, सर्व आदरणीय व्यासपीठावरील मान्यवरांना मी विनंती करेन की मालवणचं जे न्यायालय आहे त्याची इमारत जुनी झाली आहे, जीर्ण झाली आहे आणि ती CRZ मध्ये असल्यामुळे त्याची आता डेव्हलपमेंट थोडी होत नाहीये किंवा त्याची प्रगती थांबलेली आहे. आणि देवगडचं जे न्यायालय आहे तिथे जमिनीचा थोडा इश्यू आहे, त्यामुळे ते एक आपलं काम थांबलेलं आहे. मी आदरणीय पालकमंत्री, आदरणीय राणे साहेब, आदरणीय दीपकभाई केसरकर यांना विनंती करतो, आदरणीय चीफ जस्टिस बॉम्बे हायकोर्ट उपाध्याय साहेबांना मी विनंती करतो आणि इथे बसलेल्या सर्व मान्यवरांना विनंती करतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं इन्फ्रास्ट्रक्चरचं काम आपल्या सर्वांच्या आशीर्वादामध्ये अतिशय जोमाने चालू आहे. ही 2 देखील कामं लवकरात लवकर पूर्ण करून त्याचं भूमिपूजन आपल्याच हस्ते व्हावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद संग्रामजी. आपण मान्यवरांच्या सहकार्याचा उल्लेख करताना त्यांच्या पुढे आपल्या पुढच्या मागण्याही मांडलेल्या आहेत आणि एवढ्याच प्रेक्षागृहामध्ये या मागितलेल्या मागण्या ते नक्की पूर्ण करतील याची आम्हाला खात्री आहे. देवगडचे लोक तसे मुळातच जाणकार आहेत आणि तुम्ही जसं म्हणालात की न्यायालयाचा कार्यक्रम हा जजेस आणि वकील यांच्या पुरताच मर्यादित असतो, पण देवगडमध्ये खूप लोक आलेत. एक म्हण आहे, सर्व दंड जितो लोके दुर्लभ वैशुचिर्नरः दंडस्यैव भयात् सर्वं जगत भोगाय कल्पते. आम्ही सामान्य लोक कायद्याला घाबरणारे आहोत आणि आम्हाला सामान्य लोकांचं जीणं सहज सुलभ करून देणारे ही न्यायपालिका आहे. आणि मग या न्यायपालिकेचा कार्यक्रम असेल तर आम्ही का बरं उपस्थित राहणार नाही असा विचार करून हे सगळे देवगडचे लोक इथे उपस्थित झालेले आहेत. आपण व्यक्त केलेल्या मनोगताबद्दल आपल्याला मनःपूर्वक धन्यवाद. आता यानंतर मी निमंत्रित करतो माननीय श्री पारिजात पांडे साहेब, अध्यक्ष बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवा. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे सर्वांचे पालक आणि सदा सर्व काळ आमच्या पाठीवर हात ठेवणारे सन्माननीय न्यायमूर्ती गवई साहेब, कॉलेज जीवनापासूनच ज्यांच्याबद्दल आम्हाला आकर्षण वाटत राहिलंय असे माननीय राणे साहेब, आपल्या महाराष्ट्रातल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख, आपल्या बॉम्बे हायकोर्टाचे सन्माननीय मुख्य न्यायमूर्ती आणि आमचे मार्गदर्शक माननीय उपाध्याय साहेब, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय पालक न्यायाधीश माननीय बोरकर साहेब, महाराष्ट्र राज्याचे तडफदार मंत्री माननीय चव्हाण साहेब, माननीय केसरकर साहेब, आमच्या नागपूरचे असलेले आणि आता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश असलेले माननीय हेमंत गायकवाड साहेब, आमचे मित्र या जिल्ह्याचे भूमिपुत्र माननीय संग्राम देसाई साहेब, या जिल्ह्याचे दुसरे भूमिपुत्र माननीय तावडे साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे रजिस्ट्रार जनरल माननीय जोशी साहेब, उपस्थितांमध्ये ज्यांचा प्रामुख्याने उल्लेख करावा लागेल असे स्थानिक आमदार माननीय नितेश राणे साहेब, माननीय जठार साहेब, माननीय राजन तेली साहेब, या मतदारसंघाचे भूतपूर्व आमदार माननीय अजित गोपते साहेब,
मान्य बिले साहेब सातवळेकर साहेब, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष आणि स्थानिक देवगड तालुका वकील संघाचे अध्यक्ष आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू भगिनी, आज तसा संपूर्ण मला असं वाटते सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठीच एक आनंदाचा क्षण आहे. कारण माननीय न्यायमूर्ती गवई साहेब आणि आपले महाराष्ट्राचे माननीय मुख्य न्यायमूर्ती बॉम्बे हायकोर्टाचे माननीय उपाध्याय साहेब यांच्या शुभ हस्ते देवगड आणि कुडाळ इथल्या न्यायालयाच्या नवीन वास्तूचा भूमिपूजन समारंभ आज होतो आहे. एकाच दिवशी एकाच जिल्ह्यामध्ये दोन दोन ठिकाणच्या नवीन वास्तूचा शुभारंभ होणे, भूमिपूजन होणे ही मला असं वाटते एक फार आनंदाची गोष्ट आणि आनंदाची बाब आपल्या सर्व सिंधुदुर्ग वासियांसाठी असायला पाहिजे. आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्वसामान्य नागरिकाला केंद्रबिंदू मानून आपल्या संविधान निर्मात्यांनी या संविधानाची रचना केली, निर्मिती केली आणि त्यानुसारच जी लोकशाही व्यवस्था आपण स्वीकारलेली आहे त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये सुद्धा अगदी शेवटच्या तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत सर्व सोयी सुविधा पोचाव्या असा प्रयत्न या आपल्या संविधानाच्या आणि लोकशाही व्यवस्थेच्या माध्यमातून आपण सगळेजण करत असतो. आताच देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि आगामी काळामध्ये येणाऱ्या काही दिवसातच आपण संविधान ग्रहण केल्याच्या घटनेला सुद्धा 75 वर्ष पूर्ण होतात. आणि जेव्हा संविधानाला 75 वर्ष पूर्ण होतात आहेत आणि त्या काळामध्ये आपली संवेदनशील न्यायव्यवस्था आणि तेवढीच संवेदनशील असलेली राज्यव्यवस्था या दोन्ही सर्वसामान्य नागरिकाच्या सोयीसाठी प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिथे जिथे आवश्यक आहे अशा ठिकाणी न्यायालयाच्या वास्तूचं ज्या पद्धतीने निर्माण केलं जात आहे ती मला असं वाटतं ही आपल्या संविधान निर्मात्यांना ही एक प्रकारे न्यायव्यवस्थेची आणि राज्यव्यवस्थेची ही आदरांजलीच आहे असं माझं मत आहे. आता आमचे मित्र संग्राम देसाई यांनी सांगितलं की मंडणगड तालुक्यामध्ये जिथे आपले संविधान निर्माते पूजनीय बाबासाहेब आंबेडकर यांचं गाव त्या तालुक्यामध्ये आणि गेल्या स्वातंत्र्यानंतर खरं तर तिथे न्यायालय व्हायला पाहिजे होतं, पण ज्या काही कारणाने झालं नसेल, पण आपल्या दोन्ही न्यायव्यवस्था आणि राज्यव्यवस्थेने तत्परतेने आणि अशा क्षणी हे न्यायालय तिथे सुरू झालं की ज्या वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वकिली सुरू करून त्याला 100 वर्ष पूर्ण होत होते, अशा वर्षामध्ये मंडणगडला हे न्यायालय सुरू झालेलं आहे. आज या कार्यक्रमाला मला आपण सगळ्यांनी बोलवलं. मला तर बरेचदा आजकाल संग्राम सर असं वाटायला लागलंय की मी नागपूरचा कमी आणि इकडचा कोकणातला जास्त होतो आहे की काय. इतकी वेळा कोकणातल्या कार्यक्रमांना येण्याचं भाग्य मला लाभत आहे. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आपले महाराष्ट्राचे आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आज कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते, पण काही कारणांनी त्यांचं उपस्थित राहणं शक्य होऊ शकलं नाही आणि त्यांनी सुद्धा सर आवर्जून आपल्या सगळ्या सिंधुदुर्ग वासियांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने देवगड, कुडाळ आणि एकूण पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना आपल्या शुभेच्छा कळवल्या आहेत. एवढं बोलून मी माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिंदे साहेब, यानंतर आपला मुलाखत व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करतो माननीय न्यायमूर्ती श्री नितीनराव बोरकर साहेब, मुंबई उच्च न्यायालय तथा पालक न्यायमूर्ती सिंधुदुर्ग. नमस्कार. सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित न्यायिक व प्रशासकीय अधिकारी, वकील वर्ग, पत्रकार वर्ग, पांडे साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे हा आज सिंधुदुर्ग जिल्ह्याकरता खरंच आनंदाचा क्षण आहे. डिस्ट्रिक्ट ज्युडिशरीमध्ये असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यात काम करण्याचा योग आला नाही, त्यामुळे इथे जे काही इन्फ्रास्ट्रक्चर बद्दल अडचणी असतील त्या मला तेवढा अनुभव नाही, पण प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट जज म्हणून काम करत असताना मला ज्या काही प्रॅक्टिकल अडचणी आल्या, जिथे कोर्ट इमारत अपुरी असेल तिथे वकील वर्गांना बसायला जागा नसतं, त्यांची सतत ग्रीवन्स असतात की आम्हाला जागा नाही, आम्हाला जागा द्या. स्टाफला बसायला जागा नसते.
स्टाफची गैरसोयी होते, रेकॉर्ड ठेवायला जागा नसते, केसेस मिसिंग होतात आणि केसेस मिसिंग झाला तर तो जो स्टाफ असतो कितीही प्रामाणिक असला तरी त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्हाला इन्क्वायरी करायला लागते. बरेच इश्यूज असतात. एखाद्या वेळेस एखाद्या तालुक्यामध्ये बरीच पेंडन्सी असते, पण पेंडन्सी असतानाही इन्फ्रास्ट्रक्चर असल्यामुळे आम्हाला ऍडिशनल जज देता येत नाही. कुठेतरी न्याय प्रक्रियेला विलंब होतो. काही पर्सनल अनुभव आले मला पीडीजे म्हणून काम करताना, ते तेवढं मला सांगायचं आहे. वेळ कमी आहे, वक्ते बरेच आहेत. मी चंद्रपूर डिस्ट्रिक्टला काम करत असताना तिथे 3 माळ्याची बिल्डिंग आहे, तिथे लिफ्ट नाही. सिनियर वकिलांना ज्या सिनियर वकिलांना गुडघ्याचा त्रास व्हायचा, त्यांच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या माळ्या कोर्ट असलेल्या केसेस असायच्या, तर ते ट्रान्सफर अप्लिकेशन्स करायचे. ते म्हणायचे की आम्हाला चढणं शक्य नाही. आणि हे जे काही प्रॅक्टिकल इश्यूज आहेत इन्फ्रास्ट्रक्चर, आपल्याला असं वाटतं की इन्फ्रास्ट्रक्चर ज्युडिशरीला आहे, नसलं तरी काय फरक पडतं, पण इन्फ्रास्ट्रक्चर नसेल तर हे काही वेगळ्या अडचणी उत्पन्न होतात. बऱ्याच अशा काही ज्युडिशियल ऑफिसरला रेसिडेन्शियल क्वार्टर्स नसतात, त्यांना रेंटेड प्रेमायसेस मध्ये राहावं लागतं. आणि जे लँडलॉर्ड टेनंट डिस्प्यूट असतं ते तसेच सारखे डिस्प्यूट असतात. त्यात तो लँडलॉर्ड कधीतरी ज्युडिशियल ऑफिसर ट्रान्सफर झाल्यानंतर तिथे त्याच्या अगेन्स्टमध्ये काहीतरी डिस्प्यूट झाला असेल तर ते तो कंप्लेंट करतो. जवई साहेबांना माहीत आहे एक मॅटर, तर ते कुठेतरी त्याच्या विरुद्ध इन्क्वायरी करावी लागतं. असे बरेच इश्यूज आहेत आणि कुठेतरी ते न्याय प्रक्रियेला त्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या इश्यूजमुळे विलंब होतो. या प्रसंगी मला एवढंच म्हणायचं आहे की नवीन इमारत तयार झाल्यानंतर पक्षकारांना जलद गतीने न्याय मिळेल हीच अपेक्षा आहे. थँक्यू व्हेरी मच. त्यानंतर मी निमंत्रित करतो माननीय श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री सिंधुदुर्ग, यांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी. सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. आजच्या या अत्यंत महत्वाच्या अशा कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय न्यायमूर्ती भूषणजी गवई साहेब, आदरणीय न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्यायजी, आदरणीय न्यायमूर्ती नितीन बोरकरजी, या जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय दादा, त्याचबरोबर आदरणीय दीपक केसरकरजी, हेमंत गायकवाडजी, देवानंद गोरेजी, नंदा गाडगेजी, आमदार नितेश राणेजी, ॲडव्होकेट संग्राम देसाईजी, ॲडव्होकेट परिमल नाईकजी, पारिजात पांडेजी, ॲडव्होकेट अजित गोपटेजी, आदरणीय राजन तेलीजी, आदरणीय प्रमोद जठारजी, त्याचबरोबर आदरणीय प्रभाकर सावंतजी. खरं तर बरेच वक्ते या कार्यक्रमाला बोलणार आहेत, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री म्हणून काही विषय मांडणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून ते मांडण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला सर्वांना माहीत आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी धुरा सांभाळल्याच एक संपूर्ण देशामध्ये आमूलाग्र बदल करण्याचं ठरवलं आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये गतिमान पद्धतीने काम करण्याचं त्यांनी योजलं. आणि त्याचाच एक भाग म्हणून न्यायव्यवस्थेमध्ये तारीख पे तारीख अशा पद्धतीची जी व्यवस्था होती, ही व्यवस्था जर बदलायची असेल तर येणाऱ्या काळामध्ये नॅशनल मिशन फॉर जस्टिस डिलिव्हरी अँड लिगल रिफॉर्मर्स या मिशनच्या माध्यमातून 2021 पासून हे जे मिशन सुरू झालं, या मिशनला गेल्या काही वर्षांमध्ये हे 2026 पर्यंत हे मिशन हे राबवायचं आहे. आणि हे राबवत असताना
काय काय योजना आणि उपाययोजना करायला हव्यात या सगळ्या गोष्टीचा गांभीर्याने त्यांनी विचार केला आणि भारतीय न्याय व्यवस्थेमध्ये खऱ्या अर्थाने स्थित्यंतर येण्याच्या दिशेने पावलं त्यांनी या निमित्ताने सुरू केली. भारताच्या इतिहासामध्ये जवळजवळ 200 वर्ष ब्रिटिशांचे असणारे हे सर्व कायदे आणि या कायद्यांना खऱ्या अर्थाने त्यामध्ये बदल होणं हे अपेक्षित होतं आणि मला सांगायला आनंद होतो आणि आपणा सर्वांना याची कल्पना आहे की जवळजवळ 2000 पेक्षा जास्त जुने असणारे कायदे हे बदलले गेले किंवा त्यांना रद्द करण्याचं काम हे या सरकारच्या माध्यमातून झालं. 40,000 पेक्षा जास्त कंप्लायन्स यामधून काढून टाकण्याचं काम करण्यात आलं. 3,400 पेक्षा जास्त फौजदारी तरतुदी ह्या सुद्धा या निमित्ताने काढण्याचं काम करण्यात आलं. खऱ्या अर्थाने देशामध्ये काही व्यवस्था बदलण्याची गरज होती आणि या व्यवस्था जर बदलायच्या असतील आणि एक वेगळ्या पद्धतीने हा देश भारत देश हा जगाच्या समोर एक वेगळ्या पद्धतीने जर आणायचा असेल तर काही विशेष बदल करणं गरजेचं होतं आणि त्यामध्ये IPC ऐवजी भारतीय न्याय संहिता 2023 अशा पद्धतीने लागू करण्याचं झालं. CRPC मध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 म्हणून सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर भारतीय साक्ष संविधान 2023 याची सुद्धा खऱ्या अर्थाने सुरुवात करून एक भारतीयकरण ज्या पद्धतीने ज्याची सुरुवात करायला हवी होती ती सुरुवात ही आदरणीय पंतप्रधानांनी या निमित्ताने केली. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी करत असताना देशाला एक वेगळ्या दिशेने नेण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलं. मला सांगायला आनंद होतो ज्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात आपण चर्चा करतो त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये 2000 किंवा त्यावर 1993 पासून जवळजवळ 2014 पर्यंत किती कोटीची कामं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये झाली होती तर जवळजवळ 3,400 कोटीपेक्षा जास्त कामं ही झाली नाहीत. परंतु हे जे सरकार आहे केंद्रामधलं आलेलं सरकार आहे हे सरकार आल्यानंतर 8 ते 10 वर्षामध्ये जवळजवळ 5,307 कोटी रुपयाच्या कामांना खऱ्या अर्थाने मंजुरी देण्याचं काम केलं गेलं. मी महाराष्ट्राच्या बद्दल सांगेन. महाराष्ट्रात सुद्धा जवळजवळ 47 प्रकल्प आणि जवळजवळ त्यामध्ये 287 कोर्ट हॉल आणि त्यासाठी 2014 कोटी रुपयाच्या कामांना खऱ्या अर्थाने मंजुरी देण्याचं काम हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून झालं. यामध्ये आताच माझ्या अगोदर एका न्यायाधीशांनी सांगण्याचा प्रयत्न केला की न्यायाधीशांच्या निवासाच्या संदर्भामध्ये असणाऱ्या अडचणी या फार मोठ्या आहेत आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर करणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी सुद्धा 30 प्रकल्प आणि 135 निवासस्थानं न्यायाधीशांसाठी आणि त्यासाठी 106 कोटी रुपये हे देण्यात आले. मला सांगायला आनंद होतो की हे सर्व करण्याचं काम आदरणीय महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी स्वतः लक्ष घालून या सगळ्या व्यवस्थेसाठी जातीने लक्ष घालण्याचं काम सुद्धा खऱ्या अर्थाने केलंय आणि म्हणून आज ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही परंतु त्यांनी या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा दिल्या. आज देवगडची असणारी जी न्यायालयाची इमारत आहे ही इमारत पूर्वीची असणारी इमारत जी आहे ही पूर्वीची असणारी इमारत सुद्धा नादुरुस्त होती. 2 वर्ष या कामाला लागणार आहेत परंतु या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून त्याला सुद्धा रिपेरिंगसाठी लागणारे जे 30 ते 40 लाख रुपये होते आज आपण त्या इमारतीमध्ये जर गेलात तर ती इमारत सुद्धा अत्याधुनिक करण्याचं काम हे आम्ही आमच्या माध्यमातून केलं. त्यामुळे खऱ्या अर्थाने नव्याने होणाऱ्या इमारतीला सुद्धा इथे असणाऱ्या इमारतीला 28 कोटी रुपये आणि कुडाळच्या असणाऱ्या इमारतीला सुद्धा 28 कोटी ते 30 कोटी रुपये लागणार आहे. तेही काम हे लवकरात लवकर सुरू होणार आहे. यासाठी जी डिझाईन्स केल्या आहेत आमच्या इन हाऊस डिझाईन केलेली आहे. आपण सर्वांनी जर पाहिलं असेल तर माझगावचं असणारं कोड जर आपण पाहिलं तर इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये काय चांगल्या पद्धतीने नव्याने करता येऊ शकतं त्या सगळ्या विषय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून एक नव्या पद्धतीने कात टाकणं ज्याला म्हणतात त्या पद्धतीने हे डिपार्टमेंट कात टाकण्याचं काम करत आहे. अतिशय चांगल्या इमारती आणि त्यामध्ये असणारं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून केलं जात आहे आणि त्यामुळे हे सरकार
एक वेगळ्या पद्धतीने काम करतात. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जे काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सर्वांना अपेक्षित आहे, न्यायपालिकेला अपेक्षित आहे, ते काम हे या सरकारच्या माध्यमातून अधिक जलद गतीने करण्याचं काम आम्ही सर्वजण करतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा एवढा मोठा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाला आम्हाला सर्वांना आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद चव्हाण साहेब. यानंतर मी निमंत्रित करतो माननीय श्री दीपक भाई केसरकर साहेब यांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी. महाराष्ट्र राज्याच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि आम्हाला सर्वांना अत्यंत प्रिय असलेले असे आदरणीय भूषणजी गवई साहेब, आदरणीय नारायण राणे साहेब, महाराष्ट्राचे चीफ जस्टिस आदरणीय न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय साहेब, आदरणीय नितीनजी बोरकर साहेब, न्यायमूर्ती नितीनजी बोरकर साहेब, आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे सिंधुदुर्गच्या न्यायालयांची ज्यांच्यावर जबाबदारी आहे त्या न्यायमूर्ती हेमंतजी गायकवाड साहेब आणि जे नेहमीच आमच्या जिल्ह्याला सहकार्य करत असतात असे रजिस्ट्रार जनरल जोशी साहेब, आमच्या जिल्ह्याचे सुपुत्र आदरणीय तावडे साहेब आणि आदरणीय पिले साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले बार काउन्सिलचे अध्यक्ष आदरणीय पारिजात पांडे साहेब, आदरणीय आमच्या सर्वांना नेहमी आवर्जून जे बोलवत असतात ते आदरणीय देसाई साहेब, परिमल नाईक साहेब, सर्व न्यायमूर्ती आणि उपस्थित बंधूभगिनी, बराच वेळ झालेला आहे. खरं तर आमचे कलेक्टर साहेब, आमचे SP साहेब, सर्व जिल्ह्यातले अधिकारी सुद्धा आहेत आणि विशेषतः देवगडचे सर्व पदाधिकारी सुद्धा आहेत. मला अतिशय आनंद झाला की खरं तर आवर्जून सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की इथल्या सर्व लोकांची नावं ही गवई साहेबांना माहिती असतात आणि ते आवर्जून सांगतात. खरं तर माझा आज कार्यक्रम नव्हता, एका घरगुती कार्यक्रमासाठी मी बाहेर जाणार होतो आणि त्याच्यामुळे साहेब मी कुडाळला येतो म्हटलं होतं, परंतु देवगडला तरी जाऊन आपल्याला भेटावं, आपल्याला शुभेच्छा द्याव्या म्हणून मुद्दाम मी या ठिकाणी आलो आणि आनंद असा झाला की देवगडच्या सर्व मंडळींना भेटलो. आपले माजी आमदार गोपटे साहेब आहेत, प्रमोदजी जठार साहेब आहेत, आमचे नितेशजी समोर बसलेले आहेत आणि देवगडबद्दल बोलायचं झालं आणि आपण सर्व देवगडमधले बहुसंख्य नागरिक या ठिकाणी आहात. हे जरी कोर्टाचं उद्घाटन असलं तरी नितेशजींचा आग्रह होता की पर्यटनाच्या क्षेत्रामध्ये देवगड अग्रगण्य असावं. मी आपल्याला गवई साहेब सांगू इच्छितो की आपलं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नेव्हल हेडक्वार्टर होतं हे विजयदुर्गला होतं आणि विजयदुर्गला आज सुद्धा त्यांच्या नावा बांधण्याच्या त्या ठिकाणी जेटीज आहेत आणि सर्वात शेवटचा किल्ला जो पडला तो विजयदुर्ग होता आणि तो सुद्धा ब्रिटिशांनी आणि पेशव्यांनी एकत्र हल्ला केला म्हणून त्याचा पराभव झाला, नाहीतर अभेद्य असं आरमारी केंद्र होतं. आणि नितेशजींची इच्छा होती की त्या ठिकाणी हे जे कान्होजी आंग्रे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं तिथं स्मारक बनावं. तर मी देवगडवासियांना सांगू इच्छितो की ह्याच्यासाठी 5 कोटी रुपयाची रक्कम ही मंजूर केलेली आहे. अतिशय सुंदर असं विजयदुर्गचं स्मारक त्या ठिकाणी बनेल आणि आपले पालकमंत्री हे स्वतः PWD मिनिस्टर असल्यामुळे त्यांनी आपल्या डिझाईन करत असताना स्वतः लक्ष घालून या इमारतीचं डिझाईन केलेलं आहे. त्याच्यामुळे अतिशय देखणी अशी इमारत देवगडमध्ये उभी राहील, कुडाळमध्ये उभी राहील. त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की केवळ इमारतींपुरतं मर्यादित नाही तर ज्या ज्या वेळेला कोर्टाच्या संदर्भात कुठलेही प्रश्न येतील, विशेषतः कोर्टाच्या कर्मचाऱ्यांचे अनेक वर्षाचे प्रश्न प्रलंबित होतील. देवेंद्रजी या खात्याचे मंत्री झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी प्रत्येक ते प्रश्न सोडवण्याच्या कामी न्याय दिला आणि त्याच्यामुळे न्यायालयीन जशा इमारती उभ्या राहत आहेत तशा कर्मचाऱ्यांचे सुद्धा जवळजवळ सगळे प्रश्न महाराष्ट्रामधले आता संतुष्टात आलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी देवेंद्रजी आले असते तर अतिशय आनंद झाला असता.
त्यांची नेहमी येण्याची इच्छा असते आणि सिंधुदुर्गमध्ये येण्याची इच्छा असते. आणि गवई साहेबांना आणि चीफ जस्टिस साहेबांना सांगू इच्छितो की आदरणीय मोदी साहेबांच्या नेहमी भाषणात जसं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असतं त्याप्रमाणे यावर्षीचा नेव्हल डे सुद्धा मालवणमध्ये सिंधुदुर्ग किल्ल्यावर त्या ठिकाणी त्यांनी साजरा केला. त्याच्यामुळे या जिल्ह्याला परंपरा ही छत्रपती शिवाजी महाराजांची आहे. मी गवई साहेबांना सांगत होतो की हे 3 तालुके सोडले तर उरलेलं सावंतवाडी संस्थान होतं, त्याची सुद्धा परंपरा आहे. आणि मी गवई साहेबांना मागच्या वेळेला सुद्धा विनंती केलेली होती आणि आता सुद्धा विनंती करतो की आमच्या सर्वच वकील मंडळींचं म्हणणं असं असतं की आम्हाला जवळ खंडपीठ पाहिजे. मी जसा मुंबईचा पालकमंत्री आहे तसा कोल्हापूरचा सुद्धा पालकमंत्री होतो आणि त्याच्यामुळे हा कार्यक्रम जरी सिंधुदुर्गामध्ये होत असला तरी सिंधुदुर्गवासियांमधल्या आमच्या सर्व वकील मंडळींच्या वतीने मी पुन्हा एकदा गवई साहेबांना आणि चीफ जस्टिस साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर कोल्हापूर खंडपीठ करून आपण आमच्या ह्या भागामध्ये राहणाऱ्या सर्व वकील मंडळांना न्याय द्यावा अशी नम्र विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद केसरकर साहेब. यानंतर मी विनंती करतो माननीय न्यायमूर्ती श्री देवेंद्र कुमार उपाध्याय, मुख्य न्यायाधीश मुंबई उच्च न्यायालय यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. Namaskar and a very good afternoon. Before I start my address, Justice Gavai is here. May I file a petition before Justice Gavai today? If permitted, kindly permit me to file a petition before. मला अंग्रेजीत बोलू द्या. Granted, I hope the prayer has been granted. Thank you. Mela Julam. Thank you. Honorable Shri Justice Bhushan Gavai, Judge Supreme Court of India. Honorable Shri Narayan Rane, Union Minister for Micro, Small and Medium Enterprises, Government of India. Honorable Shri Ravindra Chauhan, Minister for Public Works and Guardian Minister for Sindhudurg District. Honorable Shri Deepak Kesarkar, Honorable Minister for Education, Government of Maharashtra. Brother Justice Nitin Borkar, Guardian Judge, Sindhudurg. Shri Hemant Gaikwad, Principal District and Sessions Judge, Sindhudurg. Sister and brother judges from District Judiciary. Srimati Nanda Patke, Civil Judge, Junior Division and Junior Magistrate, First Class, Devgarh, and other judicial officers. Shri Parijat Pandey, Chairman, Bar Council of Maharashtra and Goa. Shri Sangram Desai, Member, Bar Council of Maharashtra and Goa. Shri Devanand Gore, President, Devgarh Bar Association. Shri Parimal Naik, President, Sindhudurg Bar Association. District Collector and Superintendent of Police, District Sindhudurg, learned members of the bar, distinguished guests on and off the dais. At the outset, I express my sincere thanks to the organizers for inviting me as chief guest on this occasion of groundbreaking ceremony and laying foundation stone for the new Devgarh Port building at the auspicious hand of Honorable Shri Justice Bhushan Gavai. Let us give him a big hand. I am delighted to be in the company of all dignitaries on and off the dais who are present here for gracing this event. Visiting a place like Devgarh, one of the best tourist spots in the state, blessed with beautiful temples, beaches, forts, and world-famous Alfonso mango, is always a pleasure. As the Chief Justice of State Judiciary, I wish to deliver similar pleasure by providing ease and convenience in access to justice for litigants, lawyers, and the judges alike. The court at Devgarh, as you all know, was constructed during the British period, and since it was not habitable, it is now functioning from Tehsil office. It has been the dire need of the day for having a new court building with adequate space and modern amenity. Thus, a new building plan was approved
taking into account the new requirements of today's e-age. The efforts of district judiciary and administration towards the proposed construction of the Devgarh court building are indeed praiseworthy, and today's foundation stone laying is the result of such efforts. Congratulations to all. For an efficient and robust judicial system, it is necessary to have the right infrastructure. In a democratic setup, the state has bounden duty to ensure that quality services provided to needy people in the form of an effective and competitive judiciary. District judiciary plays the foundational part in justice dispensation. It is at this level that the right infrastructure with proper facilities are required by the people. The idea should be that any litigant approaching the court should be at ease and convenience with full faith in judiciary. Unless there is proper connectivity, accessibility, and infrastructure facilities, it would be difficult for anyone to approach the court of law for redressal of his grievances. It is therefore important to provide proper infrastructure with requisite amenities, keeping in view the convenience and comfort of all the stakeholders, including the litigants, the lawyers, the judges, staff, so on and so forth. For this, sincere and coordinated efforts are required on behalf of bar, bench and the government. In a taluka place like Devgarh, necessary court setup as is proposed now is very essential, and therefore I believe that the proposed ground plus 4-storied court building is a welcome step in such direction. The proposed court building is planned to be a modern state-of-the-art building with all requisite facilities, keeping in view the needs and requirements of all the stakeholders. Some of the highlights of this building are vulnerable witness deposition court halls, rainwater harvesting, interview rooms for children and their play area, ramp for handicapped persons, firefighting arrangement, separate rooms for witness, accused, counselors, psychologists, waiting, archives and pantry, etc., generators for power backup and CCTVs. With such modern facilities, I am sure that the proposed new building would enhance the efficiency and speed of adjudication, disposal of cases and delivery of justice just as desired. I would stress here that the role of bar is of utmost importance, as without its active support, any measure taken by the government or the judiciary would be insignificant. I would therefore urge all the bar members to extend their fullest cooperation for a successful execution of the project, as it has always been doing. I am confident that all the judges, members of the bar and the registry would fulfill their obligations by rendering effective services in achieving the desired results. The role of the government is equally important, as judiciary cannot operate on its own without an effective and timely support from the government. We are fortunate that the government of Maharashtra has always been on the forefront in extending its fullest cooperation in furthering the cause of justice at all levels in the state, and I have no doubt that it would take all immediate steps in ensuring that the new court building would be handed over to the court administration very soon, to the satisfaction and contentment of one and all. I hope and trust that with the concerted efforts of all the stakeholders, the court functioning would soon commence from the new building. Fortunately, amongst us today present is Honorable Minister for Public Works Department, Mr. Chauhan, and I have a request to make to him today. I wish and I desire that I should be requested by the bar members, by the district judiciary here, to inaugurate this building as well before I am asked to leave this. So that's a promise I request Mr. Chauhan to make today among us. Before concluding, I would say a few words about the judicial system, the role of the judges and the bar members, and how does it function. You know, what is the strength of judiciary?
judiciary doesn't have a sword in its hand because we are now a democratic setup. Gone are the days when the judiciary, executive and legislative powers were vested in just one man, who used to be the monarch or the king. So gone are the days of monarchy. We are living in a democratic setup. But judiciary unfortunately doesn't have a sword in its hand. Neither does it have a purse in its pocket. But still, what is it which makes the judiciary one of the most powerful state organs? What is the strength of the judiciary? I may tell you, you must all be knowing, the strength of the judiciary is the trust and faith of the people. That is what makes us strong, and that is why we are so confident. But having said that, I may urge and state and request to all the members of the bar present here, the members of the district judiciary present here, that you have a very heavy responsibility on your shoulders to check, to see to it that this public faith and trust does not get eroded. You have the heaviest responsibility on your shoulders. The day the trust of the people and public is lost by the judiciary, will be nowhere. Being one of the strongest judicial systems in the at the global level, will be reduced to nothing. So therefore, as I said, in absence of any swords in our hands, in absence of any purse in our pockets, we have to strive very, very hard to earn and gain the trust and faith of the people. Only then we will survive and will be able to serve the people in a better manner. Now, these days, it's an era of information, bloom, or you can say bombardment of information. A lot depends on the perception. Judiciary also is perceived in a certain manner by the society, by different sections of the society. Now, this perception is formed by the people on their interface or on their interaction with the judiciary. So considering the system which we have, I call the district judiciary judges the first gods to be worshipped. Why I say so? Because a litigant, a poor litigant, most of them are not able to reach to the High Court or the Supreme Court for various reasons. I will not go into the reasons today. The first interaction or interface of a poor litigant is with the members of the district judiciary. Therefore, you are the first gods to be worshipped, and I hope and expect, I desire, I wish that you will live up to this image. I would conclude by once again expressing my sincere gratitude for having me here. Wishing you all good luck and all the best. Jai Hind and Jai Maharashtra. Thank you, Honorable Justice Devendra Kumar Ji Upadhyay Sahab. As you have expressed your views and urged Sawan Sahib that see that I will be present there for the inauguration of the new building of the Devgad Court, and I think with the team from Sindhudurga, Sawan Sahib, Rane Sahib, Kesarkar Sahib, or Nitesh Ji sitting in front of us, and with support of Devendra Ji, you will soon realize that one day you will find the invitation card inviting you to inaugurate the new building of the Devgad Court. Thank you once again. यानंतर मी विनंती करतो माननीय नारायणरावजी राणे साहेब यांना की त्यांनी आपलं मनोगत आपल्यासमोर व्यक्त करावं.
नमस्कार. देवगड येथे न्यायदंडाधिकारी न्यायालयाच्या नवीन इमारतीचा कौन्सिला समारंभ संपन्न होत आहे. कौन्सिला बसवण्याचं काम झालेलं आहे. आता या मंचकावरील जे मान्यवर आहेत, याचे प्रमुख पाहुणे आहेत आणि आमच्यासाठी गर्वाची गोष्ट आहे असे आमचे माननीय न्यायमूर्ती श्री भूषण गवई सर्वोच्च न्यायालय यांची उपस्थिती, त्याचप्रमाणे माननीय न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय इंग्लिशमध्ये बोलण्याची परवानगी घेतली आणि त्याची भरपाई शेवटी जय महाराष्ट्र बोलून केली. सन्माननीय दीपक केसरकर, सन्मान रवींद्र चव्हाण, सन्माननीय न्यायमूर्ती श्री नितीन बोरकरजी उच्च न्यायालय, सन्माननीय हेमंत गायकवाडजी प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश, ॲडव्होकेट देवानंद गोरेजी अध्यक्ष वकील संघ देवगड, सन्माननीय नंदा गाडगे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर न्याय दंडाधिकारी प्रथम श्रेणी, सन्माननीय आमदार नितेश राणे देवगड मतदारसंघ, सन्माननीय बार काउन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट संग्राम देसाई, ॲडव्होकेट परिमल नाईकजी, श्रीयुत ॲडव्होकेट पारिजात पांडेजी, श्रीयुत ॲडव्होकेट अजित गोपटेजी, श्रीयुत प्रमोद चकार, सन्माननीय भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी आणि अतिशय सुंदर मराठीतल्या चांगल्या शब्दात सूत्रसंचालन करणारे आमचे अरुण चोमनजी, उपस्थित सर्व जिल्ह्यातील जिल्ह्याबाहेरील वकील मंडळी, वडील मंडळी, अन्य तज्ञ, उपस्थित बंधू भगिनी आणि मित्र, माझ्या दृष्टीने समाधानाची गोष्ट आहे की 145 वर्षाची इमारत, या इमारतीचा कौन्सिला कार्यक्रम आणि तो पण माननीय सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीश आमचे भूषण गवई साहेब यांच्या हस्ते होत आहे. खरं म्हणजे मी आज या कार्यक्रम वेळ नव्हता, काल रात्री 2ला पोचलो आणि 10:30चा कार्यक्रम, पण साहेबांच्या गाडी बरोबर मी वेळेत पोचलो. आज त्यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला. त्यामध्ये आमचे हायकोर्टाचे न्यायाधीश श्री देवेंद्र कुमार उपाध्याय यही आहे. बांधवणे कोर्टची नवीन इमारत आणि कौन्सिला कार्यक्रम, जरा प्लीज मध्ये येऊ नका. हे कार्यक्रम सातत्याने राज्य देश पातळीवर होत असतात. ही प्रशासनाची सतत चालणारी प्रोसेस आहे. पण प्रत्येक गोष्टीमध्ये, वास्तूमध्ये, होणाऱ्या इमारतीमध्ये आपलं हित किती ही ओळखणारी जनता फक्त देवगडमध्ये असल्याने एवढी मोठी संख्या आज उपस्थित आहे. बांधवणं 145 वर्षानंतर इमारत होते आहे. ग्राउंड प्लस 4, तळमजला अधिक 4, अशा 5 माळ्याचे. आता तर आपण पाहता इमारत समोर आहे. ही 5 माळीची जवळपास इमारत असेल. सर्व कोर्टाला लागणाऱ्या सुख सोयी आतमध्ये होणार आहे. मी सर्व मान्यवरांची भाषणं ऐकली. माझा पिंड आहे, सवय आहे, मी विषयाच्या बाहेर जात नाही. मी कौन्सिला, बिल्डिंग, कोर्ट, न्यायालय याच्या बाहेर जाणार नाही. तर एक अतिशय सुबक सुंदर अशी इमारत आणि कोर्टाला लागणाऱ्या कामकाजासाठी सर्व गोष्टी त्यात उपलब्ध होतील
अशा प्रकारची इमारतीचं बांधकाम होत आहे. मी बांधकामाबद्दल, नवीन बिल्डिंग बद्दल होतं मी एक वाक्य दोन्ही इमारती कुडाळाने 60 कोटीच्या आतमध्ये प्रोव्हिजन आहे, तरतूद आहे. पण इमारती सुबक व्हाव्या, सुंदर व्हाव्यात, एलिव्हेशन अतिशय देखणं असावं. आज बाहेर सांगलं मुळात आपल्याला काय इमारती कशासाठी आहेत हे न्यायालय. या न्यायालयातून सर्वसामान्य भारतीय नागरिक देवगड असो, जिल्ह्यात असो, भारतीय जे येतील त्यांना न्याय मिळाला पाहिजे. कायदेशीर न्याय, आउट ऑफ इट जाऊन न्याय म्हणत नाही, कायदेशीर न्याय मिळाला पाहिजे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्याच्या आधारे कायदे बनले, त्या कायद्याचे न्याय मिळाले आणि मला खात्री आहे हा न्याय या कोर्टातून मिळेल. इमारती चांगली होईल. आता याच्यामध्ये एवढे वर्ष का लागली, आता कसं हे नाही. एक सांगतो, मी गेली 34-35 वर्ष साहेब मी मंत्री कुठे महाराष्ट्रात, पण 34 वर्ष ऍडमिनिस्ट्रेशन, प्रशासन कसं, प्रशासन काम कशा रीतीने करतं. बरेच लोक सकाळपासून मला 2-3 लोक आम्हाला एवढी सबसिडी 35% द्या, आमचं हे काम बजेटमध्ये गेला. लोकांना वाटतं प्रत्येक काम आपलं व्हायलाच पाहिजे. ही सरकारी जमीन आमच्या संस्थेला द्या. सरकार म्हणजे कोण? आपण नाही. सरकार चालवायला पैसा जातो, कोणाकडून जातो? जनतेकडून जातो. टॅक्स कोण भरतं? तुम्ही. रिसोर्सेस म्हणतो, जे उत्पादन आहे देशाचं, राज्याचं, ते उत्पादन जनतेकडून येतं. आता तुम्ही म्हणाल या देशातली सगळी कोर्टच्या इमारती आत्ताच करायला घ्या, शक्य आहे का? तुम्हाला असं सांगितलं पुढच्या 25 वर्षाचा टॅक्स आजच द्या, चला सगळं करू, शक्य नाही. आणि त्यामुळे आज हे 2 आणि पुढे सावंतवाडी, मालवण हेही होईल. यामध्ये काही CRZचा प्रॉब्लेम मालवणचा आहे, तोही आपण सॉल्व्ह करू, मंत्र्यांना समजून सांगू. कुठला प्रश्न माझ्या मते गेल्या 34 वर्षात सिंधुदुर्गात अडला, काम सांगितलं आणि झालं नाही असं एकही नाही. एकही. आता वकील म्हणाल्यानंतर बोलणारच होते. न्यायाधीश लोकांना माहिती असतं कसं बोलतात, बोलणार. त्यांनी बाजू मांडतात, अतिशय प्रामाणिकपणे संग्राम त्याचे सहकारी काम करतायत, चांगलं करतायत, मला काय म्हणायचं. पण त्याचबरोबर या इमारती आहे, या इमारतीमध्ये चालणार काम एक प्रामाणिकपणे, डिसिप्लिन, पंक्च्युअलिटी, सिन्सिरिटी मेंटेन करून आहे. आपण आजही म्हणतो ब्रिटिश कायदे बघा कसा कायदा होता आणि आता तेही माणसं, तेही जज होते, तेव्हाही वकील होते, तेव्हाही जनता होती. मग त्यांच्या आपल्यामध्ये पडलेला फरक कशामुळे आहे याचं अवलोकन, आत्मपरीक्षण करायला. नुसतं लोकांना खुश करायला मला पण मराठी विशेषण मी भरपूर वापरू शकतो. तुम्ही असे दिसता, असे आहात, उपस्थित राहिलात, काय हे मी बोलू शकतो. पण ते करण्याने आपला देश आत्मनिर्भर बनवायचा आहे, आपला देश विकसित बनवायचा आहे. 2047 ला आपला भारत देश, हा भारत देश जगाच्या पाठीवरील एक विकसित देश, अमेरिका, चायना नंतर आर्थिक प्रगत देश आपल्याला बनवायचा आहे. त्या तिथे घेऊन जायचं आहे. त्यामध्ये आपलंही योगदान हवं असे ठरवणारे जर नागरिक असतील आणि आहेत, तर आपण 2047 ला नक्कीच आत्मनिर्भर आणि विकसित देश बनवू. मोदींनी जाहीर केलंय. मोदी आले बांधवानं, महत्वाकांक्षी माणसं असली तर विकास होतो. त्याला उत्तम उदाहरण मोदी जे आले 2014. जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये भारत 10व्या क्रमांकावर. आज 9 वर्षानंतर भारत मोदींनी 5व्या नंबरवर आणला आणि त्याच वेळा म्हणाले भारत आज 5वें क्रमांक में है. 2030 तक भारत ये 3रे क्रमांक, दुनिया के अर्थव्यवस्था में 3रे क्रमांक में हो. 3.5 टाळ्या वाजल्या देशाची प्रगतीबद्दल बोलत. धन्यवाद.
आनंद वाटतो, बरं वाटतं. आपले विचार लोकांना आवडतायत, पटतायत. मोदी समथिंग डिफरंट चांगलं काम करतायत, आनंद पाहिजे. महिलांसाठी जेवढ्या योजना मोदींनी दिल्या सुरू केल्या, 54 योजनामध्ये त्यातल्या 55% योजना महिलांसाठी. मी सगळे सांगणार नाही 54 होत, पण मी सांगतो. परवा आमच्या 15 दिवसापूर्वीच्या कॅबिनेटमध्ये लखपती दिदी, महिला लखपती असाव्या, त्या गरीब. काही लखपती आहेत त्यांना परत नाही बनवायचं, पण गरीब दुबळ्या अशा महिलांना लक्षावधी बनवण्याच्या योजना. PM विश्वकर्मा काय, वर्षानुवर्ष आमचे कारागीर, कुंभार असो, टेलर असो, सोनार असो, ते सगळेच कारागीर 18 आहेत. मग त्यांना चढ योजना आणली. त्याने आज शिल्पकार कारागीर होते, त्यांना उद्योजक बनवण्यासाठी ती स्कीम आली, योजना. याचं पण प्रबोधन व्हायला पाहिजे, लोकांपर्यंत जायला पाहिजे. कारागीर असेल त्याला उद्योग बनव, तोही 5-10 कामगार ठेवेल, रोजगारी तयार होतील, पर कॅपिटा इन्कम वाढेल, दरडोई उत्पन्न वाढेल, दरडोई उत्पन्न वाढलं GDP वाढेल, देशाची अर्थव्यवस्था त्यामुळे वाढेल, निर्यातीमुळे. त्या इमारत वाढून नाविन्यपूर्ण इमारत झाली तर आनंदाबरोबर त्याला साजेचा आर्थिक प्रगती वातावरणामध्ये लोकांमध्ये दिसली तर त्या इमारतीला अतिशय पाहताना आनंद वाटतो. गरीब येऊ नये. आता एक विषय झाला बाबासाहेब आंबेडकरांच्या मंडणगडात, काल पर्यावरण कोर्ट नाही हो, ही चिंता का तक्रार? मी तो उलट विचारतो. बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतवासियांना कायदा, त्यांनी घटना लिहिली, संविधान लिहिलं, कायदा सांगितला. मंडणगडचे लोक बाबासाहेबांवर प्रेम करतात मनापासून, अंतःकरणापासून. त्याने बाबासाहेबांनी घटना बनवली भारतीयांसाठी, 140 कोटीसाठी. मंडणगडच्या आजूबाजूच्या लोकांनी गुन्हा करायचं नाही, तक्रार करायचं नाही. कोर्टाची आवश्यकता काय आहे साहेब? तक्रारी झालं काय झालं नाही तर, पण कोर्ट व्हावं हे आता होतंय. पण याचा अर्थ तक्रारी जास्त करणं मी म्हणणार नाही, कोकणी माणसाची सवय. कोर्टात केसेस टाकत राहणं, वकील आणि जजना काम देत राहणं, हे पुण्याचं काम नाही, पुण्याचं लोकहिताचं नाही, लोकहित. त्या आपण सर्वजण, देवगड माझा आवडता तालुका आहे, करा आंबा होतो. पहिला आंबा 3 दिवसापूर्वी खाल्ला. चविष्ट आंबा आहे, स्वादिष्ट आहे, पौष्टिक आहे. तर पौष्टिकतेमध्ये विचारसरणीला चालना देईल, ब्रेनला चालना देईल आणि चांगलं ते आमच्या लोकांना दिसेल. विकसित भारताबद्दल काहीतरी दिसेल. सहकारी, शेजारी, पाजारी जिल्ह्यातल्या लोकांना मार्गदर्शन करू, चांगला मार्ग त्यांना दाखवणं हे प्रत्येकाचं. आज मी या कार्यक्रमाला आलो, मी तुमच्याशी बोलावं, भाषण करायला ना, थोडं इतगुच करा, बोलावं. काय देश कुठे चाललाय, आपल्याला काय करायचंय. मी नागरिक आहे, मी मंत्री होते, मी नागरिक आहे, माझं कर्तव्य आहे, ड्युटी आहे माझी, आणि त्या माध्यमातून करावं. फार मोठ्या संख्येने तुम्ही आलात, लाख लाख धन्यवाद तुम्हाला देतो. पण भाषण ऐकायची, सोडून द्यायची नाही, ही त्या भाषणाचा विचार करा. का बोलले, कशामुळे बोलले, याचा काय उपयोग. अगदी मराठीच्या साहित्यात अनेक शब्द एवढे आहेत कौतुकाचे, अनेक एवढे आहेत. बरेच लोक अमुक माणूस दिसला, हो काय राणे साहेब एवढं, आणि पुढे गेलो काय वेगळी प्रतिक्रिया असते. हे आपलं वैशिष्ट्य आहे, मला उघडायचं नाही, त्या वापरणं, एवढंच आहे, वापरणं. आणि म्हणून आज 2 आहेत, कुडाळ आहे, देवगड आहे. झालं, तुमच्या सर्वांचं अभिनंदन. आणि आमच्या या छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेल्या भूमीत आमचे सर्व, आमच्या माननीय भूषण गवई साहेब आणि सर्व माननीय जज साहेब आले. त्यांनी पण आमच्या भूमीला पदस्पर्श केला, आमची भूमी पावन केली.
आम्हाला विकासाची दिशा आणि चालना चांगल्या इमारतीच्या माध्यमातून आम्हाला आत्मसात करता येईल आणि म्हणून त्यांना लाख लाख धन्यवाद देतो. आमच्या इकडे गाव तिथे देवळायचं आहे, ते कुणकेश्वर. त्या कुणकेश्वरला मी प्रार्थना करतो, या न्याय देवतेच्या मध्ये बसलेले आमचे सगळे सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट आणि सर्व न्यायाधीश यांना आमच्या कुलदैवत किंवा कुणकेश्वर देवाने, रामेश्वरांनी दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य देऊ दे. या देशात न्यायाचा देश भारत देश, विकसित देश भारत देश अशी प्रतिमा जगात होऊ द्या आणि ती करण्यासाठी यांना उदंड आयुष्य आमच्या रामेश्वराने आणि कुणकेश्वर द्यावं अशी मी प्रार्थना करतो. आणि मी इथेच थांबतो. मला आमंत्रित केलं, मान सन्मान आदर सगळ्यात दिला नेहमीप्रमाणे. त्याबद्दल तुमचा, देवगडकरांचा आणि वकील लोकांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राणे साहेब. आपण सांगितलं की कौतुक जास्त करू नका, पण आपल्यासारखा नेता आम्हाला लाभला हे आमचं भाग्य आहे. आपण एकूणच आपल्या भाषणाचं सार असं होतं की या नागरिकांनी, या देशाच्या नागरिकांनी स्वयंशिस्त पाळावी, जेणेकरून जास्त न्यायालय उघडण्याची वेळच येऊ नये. आणि स्वयंशिस्त पाळल्यानंतर या स्वयंशिस्तीतून आपला देश विकसित होत जाईल आणि एके दिवशी हा आमचा देश विश्वगुरू बनेल. हेच आपल्या भाषणाचं सार होतं. धन्यवाद. यानंतर मगाशी देवगड न्यायालयाची एक क्लिप विदाउट ऑडिओ आपल्या समोर प्रदर्शित करण्यात आली. विथ ऑडिओ अशी एक व्हिडिओ क्लिप आपणासमोर प्रदर्शित करण्यात येते. हे देवगडचं न्यायालयाची इमारत कशी असेल, त्याच्यात कोणत्या सुविधा असतील आणि ती कशी दिसेल. काम करण्यासाठी न्याय व्यवस्था अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग, सार्वजनिक बांधकाम कणकवली यांच्या वतीनं देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग इथे नवीन न्यायालयीन इमारतीचे बांधकाम लवकरच पूर्णत्वाला येणार आहे. चला आपण सफर करूया या नवीन निर्माण होणाऱ्या इमारतीच्या अत्याधुनिक आराखड्याची. या इमारतीमध्ये तळमजल्यावर दुचाकी आणि 4 चाकी वाहनतळ व्यवस्था, ड्रायव्हर रूम, स्त्री पुरुष लॉकर, गार्डन, मुद्देमाल कक्ष, मदत कक्ष, कॅन्टीन, स्त्री पुरुषांसाठी स्वतंत्र वकीलबार रूमची व्यवस्था, मनाच्या एकाग्रतेसाठी मेडिटेशन सेंटर, बार लायब्ररी, प्रशासकीय ऑफिस, ज्युडिशियल ऑफिस, पोस्ट ऑफिस, एटीएम, बँक तसेच स्टाफ वकील आणि बाहेरील जनतेसाठी टॉयलेटची व्यवस्था असणार आहे. कोर्ट हॉल, न्यायाधीश, 100 लोक अदालत, डिस्पेन्सरी, सीसीटीव्ही रूम, फायर फायटिंग रूम, स्टेशनरी रूम, हिरकणी कक्ष, 2 कोर्ट हॉल, वेटिंग एरिया, रेकॉर्ड रूम, 2 विटनेस आणि 2 पक्षकार रूम, प्रॉसिक्युटर रूम, कॉन्फरन्स आणि व्हिडिओ कॉन्फरन्स हॉल, ऑडिओ व्हिज्युअल कंट्रोल रूम, न्यायाधीश वेटिंग रूम, न्यायाधीश लायब्ररी, क्रिमिनल रेकॉर्ड रूम, कम्प्युटर रूम, पेंट्री, सिव्हिल रेकॉर्ड रूम, स्त्री पुरुषांसाठी डिट्रेस टिफिन रूम या बाबींचा समावेश असेल. इमारतीसाठी पावसाच्या पाण्याचा पुनर्वापर, पाणी पुरवठा, मल निस्सरण, आतील आणि बाहेरील बाजूचे विद्युतीकरण, अंतर्गत रस्ते, कंपाऊंड वॉल, लँडस्केपिंग, पाणी टाकी आणि पंप रूम तसेच सीसीटीव्ही कॅमेरा आणि सोयी सुविधा असणार आहेत. एकूण तळमजला ते 4था मजला अशा रचनेत असणारी ही इमारत क्षेत्रफळात एकूण 5374 चौरस मीटर एवढ्या क्षेत्राने व्यापलेली असणार आहे. या इमारतीची अंदाजपत्रकीय रक्कम 28 कोटी आहे. बदलत्या आधुनिक युगाबरोबर कूच बदलणं ही काळाची गरज आहे. याच दृष्टिकोनातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं येणाऱ्या काळात निर्माण होणारी ही सुसज्ज इमारत लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी, निपक्ष न्यायदानासाठी सुसज्ज असणार यात कोणतीही शंका नाही. देवगड न्यायालयाची ही नूतन इमारत लवकरच या ठिकाणी उभी राहील. एका गोष्टीचं मला मोठं अप्रूप वाटलं की यामध्ये मेडिटेशन हॉल आहे. खरं तर वकील लोक आपल्या पक्षपातारांची बाजू घेऊन एकमेकाशी भांडत असतात आणि समोर बसलेल्या जज साहेबांच्या डोक्याला मुंग्या आणीत असतात आणि खरोखरच मला असं वाटतं की त्यावेळेला त्यांना आपण थोडं मेडिटेशन करावं असं वाटत असेल. याच उद्देशानं असेल कदाचित या कोर्टरूममध्ये, कोर्ट इमारतीमध्ये मेडिटेशन हॉल ठेवलेला आहे. या रचनाकारांचं विशेष कौतुक.
यानंतर आपण ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी विशेष उत्सुक आहोत ते माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेब, सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत आपणासमोर व्यक्त करावं. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, महाराष्ट्र आणि गोव्याच्या न्यायव्यवस्थेचे उपप्रमुख माननीय श्री देवेंद्रजी उपाध्याय, महाराष्ट्राचे लाडके नेते, माजी मुख्यमंत्री आणि सध्या केंद्रीय मंत्री असलेले आदरणीय नारायण राणे साहेब, पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आदरणीय दीपक केसरकरजी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालक न्यायाधीश माननीय श्री नितीन बोरकर, जिल्हा प्रमुख न्यायाधीश श्री हेमंत गायकवाडजी, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे अध्यक्ष हरिदास पांडेजी, बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवामध्ये पहिल्यांदा कोकणाचं प्रतिनिधित्व करणारे माननीय संग्राम देसाईजी, त्याचप्रमाणे इथल्या न्यायाधीश श्रीमती घाटगेजी, जिल्हा वकील संघाचे अध्यक्ष परिमल नाईकजी, त्याचप्रमाणे या तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष देवानंद गोरेजी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे भूमिपुत्र, आपले मित्र आणि सहकारी सन्माननीय सुरेंद्र तावडेजी, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य प्रबंधक श्री आर.एन. जोशीजी, नागपूर खंडपीठाचे रजिस्ट्रार श्री सातवळेकरजी, मुंबई उच्च न्यायालयात कार्यरत असलेले रजिस्ट्रार श्री भिडेजी, त्याचप्रमाणे सिंधुदुर्गचे सन्माननीय जिल्हाधिकारी श्री किशोर तावडेजी, जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सौरभ अग्रवाल, देवगडचे सन्माननीय आमदार श्री नितेश राणेजी, त्याचप्रमाणे माजी आमदार श्री प्रमोद जठारजी, वकील संघाचे त्याचप्रमाणे माजी आमदार असलेले श्री अजित बोगटेजी, त्यांचा काल वाढदिवस होता. आज मला वाटतं केसरकर साहेबांच्या लग्नाचा वाढदिवस आहे. मी आपल्या सर्वांतर्फे त्यांना शुभेच्छा देतो. बोगटे साहेबांनी त्यांच्या कालच्या वाढदिवसात शुभेच्छा देतो. वकील संघाचे सर्व पदाधिकारी, राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे सर्व सन्माननीय अधिकारी, जिल्ह्यातील सर्व न्यायालयीन बंधू भगिनी, त्यांनी अतिशय चांगलं सूत्रसंचालन केलं ते अरुण सोमानीजी, त्याचप्रमाणे देवगड तालुक्यातील सर्व नागरिक बंधू आणि भगिनी. मला आज अतिशय आनंद होत आहे की देवगडला जी नवीन इमारत उभी होणार आहे त्या इमारतीचं भूमिपूजन करण्याची मला संधी प्राप्त झाली. सध्याच्या मागच्या 2-3 वर्षामध्ये कोकणामध्ये येण्याचा बऱ्याच वेळेला मला संधी लाभली. 1-2-2.5 वर्षापूर्वी संग्राम देसाईंनी सिंधुदुर्गला एक मोठ्या प्रमाणावरती वकिलांची परिषद आयोजित केली होती. त्याला मी उपस्थित होतो. त्यानंतर सिंधुदुर्गला EDRच्या बिल्डिंगचं उद्घाटन करण्याकरता मागच्या 2 वर्षापूर्वी आलो होतो. मागच्या 2-3 महिन्याच्या अगोदर रत्नागिरीला जे रवींद्रनाथ टागोर यांच्या स्मृतीनिमित्त शिल्प निर्माण करण्यात आलं आहे जिल्हा न्यायालयामध्ये, त्याच्या उद्घाटनाकरता
त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या मूळ तालुक्यातले आहेत मंडणगडचे, त्या मंगनगडच्या न्यायालयाचं उद्घाटन, त्याचप्रमाणे नवीन इमारतीचं भूमिपूजन करण्याकरता येण्याची संधी प्राप्त झाली. हे मी माझं भाग्य समजतो. कोकण हा अतिशय सुंदर असा निसर्ग संपन्न भाग आहे. मोक्याचं एअरपोर्ट झाल्यामुळे आणि सिंधुदुर्गला नवीन एअरपोर्ट झाल्यामुळे मला खात्री आहे की नारायण राणे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जो देशाचा आर्थिक विकास माननीय पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली होतो आहे, त्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय मोठा असा विकास नजीकच्या काळात होईल. आणि मला वाटते की इथली जी निसर्ग संपदा आहे ती गोव्यापेक्षा कुठल्याही रीतीने कमी नाही आहे. किंवा तिरोड्याचा वगैरे जर आपण बीच बघितला, वेंगुर्ल्याचा बीच जर बघितला तर अतिशय सुंदर असे बीचेस इथे आहेत. हा बाबासाहेब आंबेडकर, वीर सावरकर यांच्या बाबांनी मूर्तिमंत झालेला असा किल्ला आहे. सकाळी राणेसाहेब म्हणाले की कोकण जसा गोड आहे तसा कोकणातला माणूस सुद्धा गोड आहे. आम्ही ऐकलं होतं की कोकणातला माणूस हा फणसासारखा असतो, की वरून काटेरी पण आतून गोड असा. परंतु आज या 150 वर्षाच्या समृद्ध वारसा लाभलेल्या न्यायालयामध्ये येण्याची संधी मला प्राप्त झाली. काल मला तावडे साहेब सांगत होते की ते तिसऱ्या पिढीचे वकील होते. त्यांच्या आजोबांनी देवगडला प्रॅक्टिस केली, त्यानंतर त्यांच्या वडिलांनी प्रॅक्टिस केली, त्यानंतर त्यांनी केली न्यायमूर्ती होण्याच्या अगोदर, आणि आता त्यांचा पुतण्या इथे वकिली करतोय. एवढ्या 4 पिढ्या पाहण्याची संधी त्यांना प्राप्त झाली या न्यायालयाला.